दोन साहित्याचा वापर करून अगदी खुसखुशीत अशी ही तिळाची वडी बनणार आहे. बनवायला सोपी आणि फार कमी वेळेला लागणार आहे. अगदी दोन साहित्यामध्ये ही वडी बनते. चला तर मग जास्त वेळ न घालवता आज आपण ही वडी कशी बनवायची आहे ते बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. बघा, आपल्याला लागणार आहे तीळ. एक कप घ्या किंवा एक घरातली कुठलीही वाटी घ्या, त्या वाटीच्या प्रमाणाने मी एक कप तीळ घेतलेले आहे. तीळ छान असे भाजून घ्यायचे आहे. मंद गॅसवर अगदी छान चुटचुट फुटतपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजायला 5 ते 6 मिनिटांपर्यंत वेळ लागेल मंद आचेवर जर आपण भाजली तीळ तर. बघा, तीळ छान चुटचुट फुटायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त असे तीळ भाजून तयार झालेले आहे. गॅस बंद केलेली आहे आणि आता आपल्याला तीळ थोडेसे थंड करून घ्यायचे आहे. बघा, तीळ गरमच काढायचे नाहीतर त्याला ऑइल सुटते, त्यामुळे आपल्याला थोडेसे थंड केल्यावर तीळ मिक्सरच्या पॉटमधून काढायचे आहे. तुम्ही तिळासोबत शेंगदाणेही यामध्ये टाकू शकता. एक वाटी तीळ असेल तर अर्धा वाटी शेंगदाणे तुम्ही घेऊ शकता. आता तीळ छान मिक्सरच्या पॉटला टाकून बारीक करून घ्यायचे आहे. मिक्सर ऑन ऑफ करून चालवायचं, म्हणजे तिळाला तेल सुटणार नाही. अगदी छान असे तीळ बारीक होईल. बघा, तीळ छान असे बारीक झालेले आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला 1 चम्मच तूप टाकायचं आहे आणि 1 कप आपण तीळ घेतलेले आहे तर 1 कप छान मी बारीक करून असा गूळ घेतलेला आहे. हा खड्याचा गूळ आहे. बघा, तो आपल्याला छान बारीक करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला मंद गॅसवर छान असं सतत याला फिरवत राहायचं आहे. 1 चम्मच आपण तूप घेतलेलं आहे तर 1 चम्मच मी पाणी घेतलेलं आहे. पोहे खायच्या चमच्याने 1 चम्मच पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला गूळ छान सतत असं ढवळत राहायचं आणि जोपर्यंत याचा पूर्णपणे मेल्ट होत नाही गूळ, तोपर्यंत आपल्याला फिरवायचं आहे. गॅस मंद ठेवायची, गॅस मोठी नाही करायची. मंद गॅसवर याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. ही वडी अगदी महिनाभर छान राहते, याला काहीही होत नाही आणि अगदी खुसखुशीत. बनवायलाही सोपी आहे आणि अगदी म्हाताऱ्या लोकांनासुद्धा चावेल एवढी सॉफ्ट आणि नरम ही वडी होते. बघा, गूळ छान असा वितळायला सुरुवात झालेली आहे. अगदी काही 1 ते 2 मिनिटातच आता गूळ तयार होईल. अगदी बघा, पूर्णपणे गूळ मेल्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये तिळाचं जे मिश्रण आपण करून घेतलेलं आहे, तिळाचा जो भुरका करून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये वेलची पावडर किंवा जायफळ पावडरसुद्धा टाकू शकता. मी तिळाची टेस्ट जशीच्या तशी लागावी म्हणून मी यामध्ये जायफळ किंवा वेलची पावडर टाकलेली नाही. मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. पूर्णपणे मिश्रण अगदी छान एकत्र करून घ्यायचं. गॅस मंदच ठेवायची. गॅस अगदी मोठी कुठेही केली नाही मी. गॅस मंदच गॅसवर आपल्याला हे थोडा वेळ असंच फिरवून घ्यायचं आहे. बघा, जेव्हा पॅनपासून हे मिश्रण सुटायला सुरुवात होईल तेव्हा आपण गॅस बंद करून द्यायची. अगदी काही 1-2 मिनिटातच हे पॅनपासून सुटायला सुरुवात होते. तेव्हा आपण बघा, आता गॅस बंद करून दिली मी आणि हे मिश्रण पूर्णपणे पॅनपासून वेगळं झालेलं आहे. म्हणजेच हे वडी थापण्यासाठी अगदी तयार झालेलं आहे. अगदी कुठेही पॅनला चिपकत नाही. तुम्ही बघू शकता हे पॅनपासून अगदी वेगळं होत आहे. म्हणजेच वडी बनण्यासाठी आता हे मिश्रण तयार आहे. आता आपल्याला ज्या भांड्यात किंवा ज्या प्लेटमध्ये हे मिश्रण टाकायचं आहे आणि वडी बनवून घ्यायची आहे, त्याला छान असं तूप आणि ग्रीस करून घ्यायचं आहे. मी एक ट्रे घेतलेला आहे, त्याला मी छान असं तूप लावून हे छान असं ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या ट्रेमध्ये हे मिश्रण टाकू शकता. बघा, हे मिश्रण यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यावर सजावटीसाठी ड्रायफ्रुट्स वगैरे टाकू शकता. बघा, याला छान असं स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि आता यावर तुम्हाला ड्रायफ्रुट्स टाकायचे असेल तर ड्रायफ्रुट्स टाका. मी यावर छान असं डेसिकेटेड कोकोनट टाकणार आहे आणि तीळ टाकणार आहे. तीळ टाकून याला छान असं सजवणार आहे. तिळाची वडी आहे त्यामुळे याला अगदी छान असा नॅचरलपणा, म्हणून मी यावर तीळच टाकणार आहे. बघा, अगदी तुम्ही काही नाही टाकलं तरी पण ह्या वड्या खूप छान लागतील. अगदी घरातल्या म्हाताऱ्यांना लोकांना सुद्धा चावेल किंवा अगदी छोटं बाळ असेल त्यालाही चावेल एवढ्या छान अशा सॉफ्ट आणि खुसखुशीत अशा या वड्या होतात आणि बनवायला पण फार सोप्या आहे. फार वेळ पण लागणार नाही. अगदी मस्त अशा वड्या तयार होतात. बघा, याला छान असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हे पूर्णपणे तीळ बाहेर पडणार नाही. काही तीळातले छान असे चिपकून जाणार याला. आता याला आपण कापून घेऊयात. छान अशा गरम गरमच वड्या कापून घ्यायच्या आहे आपल्याला, कारण या वड्या बनायला फार वेळ लागत नाही. गरम गरमच आपण काढू शकतो. थंड होण्याची काही वाट पाहण्याची गरज नाही. अगदी छान अशा वड्या गरम असतानाच निघून जाणार. वड्या छान कापून घेतलेल्या आहे आणि आता आपण काढून बघूया. बघा, मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहे. तुम्ही याला कुठलाही आकार देऊ शकता किंवा कुकीज कटरनंसुद्धा तुम्ही या वड्या कापू शकता. अगदी मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहे.
बघा अगदी छान अशा अलगत निघत आहे सगळ्याच वड्या. कुठे आपल्याला चाकूचा वापर केलेला नाही, अगदी मस्त अशा वड्या निघत आहे. सगळ्या वड्या याच पद्धतीने काढून घ्यायच्या आहे आणि आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. अगदी 5 ते 6 मिनटात या वड्या तयार झालेल्या आहे. झटपट अशा वड्या कमी साहित्यामध्ये वड्या तयार होते बघा. आणि तुम्हाला एक मी तोडून दाखवते, खूप सॉफ्ट झालेली आहे, एकदम खुसखुशीत झालेली आहे बघा. मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहे. तुम्ही या संक्रांतीला किंवा या हिवाळ्यामध्ये या तिळगुळाच्या वड्या बनवून डब्यामध्ये भरून ठेवल्या तर महिनाभर याला काहीही होणार नाही, अगदी जशाच्या तशा राहतील. चला तर मग वड्या आवडल्या असतील तर पटापट बनवायला घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेला बेल आयकॉन पण प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.